सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी बेनूजी कोलेसाहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोलेसाहेब विचारधारा ट्रस्ट कोपरगाव यांच्या वतीने संगीतमय श्रीरामकथेचे आयोजन दिनांक 16 मार्च 2025 ते दिनांक 23 मार्च 2025 या कालावधीमध्ये हबप साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या सुश्राव्य वाणीतून संगीतमय प्रभू श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले आहे। तरी सर्व नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने या कथेस कोपरगाव तहसील कार्यालय मैदान या ठिकाणी सायंकाळी 7 ते 10 या वेळेमध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती।